तरी मी म्हणतं साडी नेसन कोण हिला म्हटलं बुजगावणार काय. तर ह्या बघा मुंबईचा चेडू कर्नाटकचा झाला आणि आत्ताचा कोकणात इलेला लग्न झाल्यावर पहिल्यांदा. इकडे या जावई बापू म्हणायचं आहे का. हा हे इथे घावणे बनवत होती पण घावणे 100 चिकटले. किती चिकट किती खरं सांग फसला. मी व्हिडिओ बनवली हे बघा इथे या चुलीवर बसून मी इथे जेवण बनवायची मस्त पैकी. आणि आता चला ह्यांची गोरडोर दाखवते. ही एक त्यांची रंभा, ही दुसरी त्यांची उर्वशी आणि तो छोटा त्यांचा बंडू. भाकरी शिकलीस काय सांग. नाही ना मग पहिलं शेण घे गमेलभर आणि ते गोवऱ्या थाप बघ तुला पटकन भाकऱ्या शिकणार. गोइल्यापासून या आमका इसारला हा कोण पण नाही करी काय सांगता. काम खूप असतं ना घरात, काम खूप असतं ना तुला तुला तू डोंगर परततेस. सासूबाई चिडत नाही. सासूबाई जेवण बनवतात आणि जेवायला सुद्धा देतात आणि खूप लाड करतात. ते मच्छी वगैरे सोडलीस तेव्हाच परिस्थिती अशी झालेली आहे ती. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि वांड्रा केरड्यांचे व्हिडिओ बघा. हे बरोबर आहे. आणि आम्ही बाबूची कशी मस्करी करतो ते पण बघा. नको नको आमच्या गणपतीच्या तयारीचे व्हिडिओ बघा. माका वाटलं तिथे जाऊन तरी काहीतरी सुधारली असेल पण ती वाटतच नाही सुधारली आहेस. शा काय ग आता तर माझ्यात एवढी पावर आली ना बाबू की मी कोणाला पण रडवू शकते. आपण जेवलात का काय म्हणताय. नाही जेवलात या मग आमची गावाकडची भेंडी खायला. नमस्कार मंडळी कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश वाडे तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी आज एक कर्नाटकमधला पार्सल इलेला आणि बरेच दिवस झालेले त्यामुळे एक गायब झाला. तर त्यामुळे बऱ्याच दिवसांनी कोकणात इलेला आता. तर चला ब्लॉग केलेन थोडंसो मी केलं ऑलरेडी तुझ्या कॅमेरामध्ये घेऊन मी केलास तू मग हुशार आहेस त्यामुळे खूपच हुशार निघालीस. हॅलो गाईज मी पुन्हा आलेली आहे बाबूच्या घरी आणि मी स्वतःच त्याचा कॅमेरा घेऊन रेकॉर्ड करायला सुरू केलेला आहे. आणि अशा प्रकारे हा आहे माझा भो आणि अशा प्रकारे मी माझंच काहीतरी सुरू केलं आहे टाईमपास. मला माहिती आहे हे काय येणार नाही खऱ्या व्हिडिओमध्ये. कसे दिसतोय आम्ही दोघं कमेंट्समध्ये डेफिनेटली सांगा. एवढं गोवाक नको तुझ्या औषिक दाखवूया. एवढ्या सगळ्या लग्नाचं औस कळालीच नाही खायची ती. मग नवरीची आई कोणतीच कळाली नाही. ही नवरीची आई. हा ही नवरीची आई ही माझी आऊस. आणि यो गो इल्यापासून या आमका इसारला हा कोण पण नाही करी काय सांगता. काम खूप असतं ना घरात, काम खूप असतं ना तुला तुला तू डोंगर परततेस. खरंच काम खूप असतं रे. सकाळी उठलं कोण काय काढते दूध 4 म्हशी तिने कामगार होते ही आल्यावर काढून टाकले सगळे. उगीच कशाला जास्त ठेवणार. पण जेवण जेवत नाही फक्त काम करते. वा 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 ती दिसते हालत बघितली आम्ही. ती आमच्याकडे होती तेव्हा बरी तरी होती 2 दिवस असं वाटतंय ते कळालं. गोळी अंघोळीची गोळी ना. अरे सासूबाईंना सांगायलाच पाहिजे तुझ्या. 4 दिवस गोळी घेते. बापरे माझ्या नाही मिळत तेव्हा. तर ह्या बघा मुंबईचा चेडू कर्नाटकचा झाला आणि आत्ताचा कोकणात इलेला लग्न झाल्यावर पहिल्यांदा. अरे ते रेकॉर्डिंग गेलं ना. गोवाचं नाही भेंडीच्या भाजीचं गेलं. अरे वांडर यायचे पण नाही त्याच्यामुळे. ते आलेले तिथे वांडर होते खाली तुला बघितलं त्यांनी त्यावर पश्चार झाले खरंच. आपण जेवलात का काय म्हणताय. नाही जेवलात या मग आमची गावाकडची भेंडी खायला.
खतरनाक अरे बाय हे कायची आवाज तुम्हाला ना कोण नाही तुम्ही कोण असं मी खरंच विसरले बिलकुलच नाही नाही ओळखलं अजिबात 10 वर्ष तुम्ही जवान खाली जावा एकान पाणी यावर सारखेच कोणतरी आलेले हां, हो लग्नाला आले होते तिथे कर्नाटकमध्ये मारायला काय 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 रोपं मिळते का हिच्यात? मला काय मारायला हा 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 अरे ते माड केळी सारखी दिसतात बघ पानं केळी सारखी असतात ती सायकस मोठी होतात ना मोठी सायकस मिळते 2-4 पाठवा कुठे लावायचे मोठं पान होतं होय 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 सायकस होय म्हणतात मी ते. फोटो पाठवेन तरी मी म्हणतं साडी नेसन कोण हिला म्हटलं बुजगावणार काय घे थंबनेलसाठी मस्त मला फोटो घे आमच्या हा दोघांचा गोवाचो जरा इथे या अहो इकडे बघा की हा डायरेक्ट हा ताडीक त्याच्या कुरवळू नको बिचारू साधू गावलो हा माझा गोवाची दाढी मी काय बोलू बोलू का मी काय बोलू का फक्त बोलू तू बोलून सगळं मग आता कसं मग कसं वाटतं पण तिला हरताळ का पावन झाली आमची इथेच होते ना काय गो दडण काय बघतं अरे हरताळक्याची पूजा बघते अगो पण ती लग्न झाल्यावर करूची असता बघून ठेवते रे नुसतं अगो, म्हणजे यंदा काहीतरी तुझा कर्तव्य दिसता नाही रे हो, बघलास काय लाजता आणि कुशीत गाजरा खाता गालावरी विरघळला चांदवा लय भारी वाटतं. लई भारी लई कळला अर्थानवा ए, गणपतीला का तुम्ही नाही येणार गाईज आताच लक्षात ठेवा मी येते आणि तो पण येता तो पण कोण तो येता गो आणा नाईक येतले आणि कोण आणा नाईक येतले अण्णा नाईक नाव ठेवलं तिचा ते काय नाही नाही संदेश बिचारो साधू अवघीत त्याचा वाटत नाही हा. संदेश गोडके पण येतले. आपलं हा वाटच नाही पण साधू हा संदेश गोडके येतले गणपती तो म्हणत तोपर्यंत चल. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा वा, वा, सो जेव्हा वा. मी आणि माझा नवरा परत कोकणात येणार तुम्हाला आमचे व्हिडिओज बघायला मिळणार अरे ए काल आमच्या सबस्क्रायबरने कोल्हापूरच्या तुला काल आचऱ्या बीचवर बघितलं मला सांगितलं अरे ती मुलगी आम्हाला बीचवर भेटलेली खरं हा. त्यांनी मला ओळखलं ना. हा त्यांनी तुला ओळखलं बाजूचं जे कपल बघत होतं ना आमच्याकडे हा मला वाटतं ते तेच असणार 4 जण होती हा. ती म्हणाली ती बडबडी मुलगी ती ना ती म्हटलं तीच ती जरा वसाड आहे म्हटलं रुमाल घ्यायचं ते पदर रुमाल घेऊन. चा बघ काय केलं काय ग बाई नाही त्यांच्याकडे ओटीत घेतात ते रुमाल ठेवायचं त्याच्यात मग साडी करा म्हणणार नाही बघ काय घरी जाऊन धुवायची साडी बघितलं कसा काय संसार तुझा कसा काय चाललाय त्यांना विचार कसं चालेल. त्यांना कळलं पाहिजे माझं काही जसं आधी होतं तसं चालेल. तुला काय सांगितलं सगळं आम्हाला चांगलं ऐकायला पाहिजे बाकी तू काय नाही आणलं तरी चालेल. कळलं का नवऱ्याला ते घेऊन येऊ की नको फिरायला याला आनंद ते मच्छी वगैरे सोडलीस तेव्हाच परिस्थिती अशी झालेली आहे ती बारीक ना हो बारीक बरोबर पण ते तुला आठवलं ब्रॉगली आठवते मला ती ब्रॉकली माहितीये ब्रॉकली आता बंगला काय तर माका येत नाही ब्रॉकली खाते मशरूम ते सगळं चाललं मग वाटतं आज रात्री असतीस तर आपण केली नसती चिप्स चॉकलेट हे सगळं ते बाहेरची खाणी खातात हा घेऊन यायचा माझ्यासाठी ते पण आठवडाभर. जेवण नाही जेवण भात मग सासूबाईंना सासऱ्यांना घेऊन यायचं ना चला म्हणा माहेरी चला त्यांना सांगायचं माहेरी चला माझ्या मग. गणपतीचा आगी जाणार ना भात कमवणार चालतं. काय गो काय झालं गो जडवा कलरचा कोकणला सबस्क्राईब करा केलंय बऱ्याच आणि जणांनी बेल ऐकून दाबा
आणि वांड्रा केरड्यांचे व्हिडिओ बघा. हे बरोबर आहे. आणि आम्ही बाबूची कशी मस्करी करतो ते पण बघा. नको नको जाऊन आमच्या गणपतीच्या तयारीची व्हिडिओ बघा. अरे जाम हसायला येतो मग तुम्हाला कळतं. की काय न बाबूचं खरं रूप करू. कसं गप्प होतं ते. या मुंबईच्या चेडवासमोर. गप्प म्हणजे गप्प बाबू. माका वाटलं तिथे जाऊन तरी काहीतरी सुधारली असेल, पण ती वाटतच नाही सुधारली आहेस. शा आता तर काय ग? आता तर माझ्यात एवढी पावर आली ना बाबू की मी कोणाला पण रडवू शकते. हो बघूया गोवाला रडव जरा बघूया ग. मला कसं गणपतीत येऊन तेव्हा मी यावेळेस तुझं काय हालत करते. माझी हालत नको करू. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. फक्त बघा बाबूची काय आपण हालत करायची सगळ्यांनी मिळून नाही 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 नाही, हे चुकीचं आहे. हे ना इन्साफी आहे. करायची मजा करायची आपण. इकडे या, इकडे या. इकडे या. जावई बापू म्हणायचं आहे का? जाऊया बापू पटकन इकडे या. हे आमच्याकडे इकडे असं सारवलेलं खळं वगैरे आहे आणि आता इथे जेवण करणार. Last time माझ्याकडून सारवून घेतलेलं. हो. त्यावेळेस मी आली नव्हती म्हणून त्यांचं त्यांनी अजूनपर्यंत सारवलेलं टिकलं असेल हिने सारवलेलं. हो हो हे बघ इथे सारवलं तिने. दाखवतो कुठे सारवलं ते. दाखवलं. ते आल्याच सारवलं होतं मी मस्त. ते बघ कणा घातलाय ना तिथे मी तिथे. उठायची तेव्हा या म्हशी चरायला जायच्या तिकडे 6 वाजता. हो इथं गोटा. तिकडे समोर तिथे तो बघ. पण आहे आणि ह्यांचं वाला तिथे आहे. हा तर हे आमचं हे ह्यांचं म्हणजे फ्रंट डोअर आहे. इथून हे असं आतमध्ये जायचं आणि इथून असं सगळ्या पूर्ण वाडीमध्ये गणपतीची आरती करायला जायचं. चला बाबूच्या घरात जाऊया. हम्म. दत्त सदनमध्ये आपण enter करूया. हे आमचं मांडाचं घर आहे. मग इथे आपली हे होते. मग काल जर आला असतात तर मांडाचं म्हणजे सार्वजनिक जेवढे कार्यक्रम असतात ते इथे होतात. इथे होते. इथे त्यांची आरती वगैरे पण. इथे काकाचं घर आहे, हे बाबूचं घर आहे. इथे बसतो गणपती. हे हॉल, पुढे किचन. चूल. चला चूल दाखवा. हां चला. हे बघा. हां हे इथे घावणे बनवत होती, इथे ह्यांची चूल. पण घावणे 100 चिकटले. काहीही. किती एकही चिकट नाही किती फसला. खरं सांग. एकही नाही फसला. फसला. मी व्हिडिओ बनवली. हे बघा इथे या चुलीवर बसून मी इथे जेवण बनवायची मस्त पैकी. आणि आता चला ह्यांची गोरडोर दाखवते. चला. चप्पल घाला. चला. ही एक त्यांची रंभा, ही दुसरी त्यांची उर्वशी आणि तो छोटा त्यांचा बंडू. रंभा उर्वशी. आरती आणि चिंटू डायरेक्ट वा वा. तू ओळखलं नाही तुला साडी नेसून आलीस ना त्यामुळे. ही कोण आहे? ह्याचं नाव काय? ते रेडकू. हा बंडू. बंडू रेडकू. काय नाही करणार जा त्या. पाचेगावची सवय. लावा हात. आहे ना तुमच्या पाचेगावाचा? ते बघ त्याच्याकडे जा. तो काय करणार नाही. सगळ्यात डेंजर माणूस आहे तो. असा डोक्याला हात लावलास की काय नाही. म्हशीचे म्हस मारकुटी नाही. मस्त मारकुटे बोलतोय तो. नाही ग लांब व्हा. नाही. कसं नको नको त्या बैलाला लावावं. बैलालाच सांगितलं त्याला. आणि हे बघा हे आमचं पाटाचं पाणी हे 12ही महिने वाहत असतं. ते तू आता आलीस तेव्हा नव्हतं ना ग. हा ते बघा कोणत्या महिन्यात झाले? 13 आहे. ते गणपतीत बंद असतं. वरती पितात इथे नाही. हो हो शेतीसाठी. आता तिला एकच काम होतं ग. आलीस तेव्हा जरा बरं झालं. गोवऱ्या थापायच्या आहेत त्या बघ तशा थापल्या आहेत. ते भाकरे अशाच शिकतात मुली. ते बघ तिथे जा. भाकरी शिकलीस काय सांग. नाही ना मग पहिलं शेण घे गमेलभर आणि ते गोवऱ्या थाप. बघ तुला पटकन भाकऱ्या शिकणार. गणपतीपर्यंत पक्का. नाही आता घेऊया ना शेणी. पावसात कोण शेणी घालीत नाही. हो कुठे हे त्यांच्याकडे कॅनलचं. नाही ते कॅनलचं पाणी असतं ना तुमच्या तिकडे. हा मला माहिती आहे ना. हे नॅचरल आहे. झऱ्यांचं येतं. प्रॉपर झऱ्याचं पाणी. हो प्रॉपर 1 किलोमीटर लांबून येतं. 1-1.5 किलोमीटर. 2-3 किलोमीटर पूर्ण डोंगरात. इथे कुठे फोटो काढतेस. खाली मळ्यात चल ना. शेती दाखवतोय. गावाचा फोटो घेतोय रे. यांच्या पाचेगावाला हे नाही ना. त्यांच्या पाचेगावात पक्षी व किती तू का गेल्यावर तरी पेट काढीत तुझं मरव. गाव काढीत तुझा. 2 दिवस जेवण बंद. हा. त्या कोपऱ्यात बसून राहा. तसं करतेस तू. सासूबाई असं करणार तर नाहीच मला माहिती आहे. त्यांना उपाशी ठेवशील. अरे तेच बनवतात जेवण आणि मला जेवायला देतात.
रे बाबा. वा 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 वा. मी जेवणच नाही बनवत. जेवण करायला शिक ना. कोण पूनम? थोडं शिकते, हळूहळू शिकते. सासूबाई चिडत नाही, सासूबाई जेवण बनवतात आणि जेवायला सुद्धा देतात आणि खूप लाड करतात. लहान नाही सांगतात ते काठी घे आणि शिरटा म्हणून. हे काय जेवण करू शिकव. नाही कोकणी नाही ना सासूबाई. तीच ना कोकणातली असती ना तर काय करणार, मला आधीच हा सापडला. पण हा भेटला कोकणातच, चिपळूणमध्ये भेटला. मग लग्न आम्ही उभीत केलं. मग शेवटी कोकणात लकी आहे तुझ्यासाठी. आहे तर मग नवस बोलला म्हणून हरताळके. हरताळकेचा व्हिडिओ हिच्या आजीने ना मला 100 वेळा बघितला असेल तो. मला घेतलंच चांगलं आट्यात. तुला माहिती होतंस पण तू सांगितलंच नाही मला. तुला माहितच होतं, तुला माहित होतं, व्हिडिओला माहित होतं, सगळ्यांना माहित होतं. अगं पण तिला सांगितलं नव्हतं ना. 5 वाजले ह्या पाण्यात तरी जा ईश्वरची चला शेती दाखवते तुम्ही. हो चला. ए काय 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 त्यांच्या बारशाक ना पोरगेचे असं मग. हा 2 वर्षांनी मग लेट आहे. शूटिंग झाली इथे एका पिक्चरची. तुम्ही विचारताय का हे झाड ते वेगळं शोच आहे. ही बघ तेजू हीच ती. हा ती बघ बघितला मी आता साडी मधला फोटो होता, एक हा व्हिडिओ होता ना. व्हिडिओ होता तीच ती. गणपतीत भेटू. अहो इकडे या जरा, पटकन या. ही आमची तेजू ताई. हा हीच ती तुला एकदा बोलली एका व्हिडिओत. वा मस्त पैकी टब्बर आणलेली आहेत. खावा किती ती. अरे परबीन हा ही बघा. परबीन मे ना. हो वैभव ए ही परबीन एकटी किती नाहीसा करून टाकीत त्या अख्ख्या टप्पा. हो कोकणातलं एकदा जेवण बघा. आता नेक्स्ट टाइम आले. यांका शेळी पाडून द्यावा. काय माहिती गेली असतात मग यांका शेळी पाडून द्यायची ना. पाणी गेला की पाणी फुटल 2-3 मागा. तात आता पूजत तकडे माग. हे बघ कुळी चवळी वगैरे ही आमच्याकडे पिकते. तुमच्या तिकडे? आमच्या इकडे तुरी बाजरी. हा आम्ही हुलगा म्हणतो ते तुमच्या इकडे नसतं ते काय. हुलगा तोच कुळीद. काळा हुलगा. हा तो मला ते मास्तरांनी पाठवलेला आहे का. हो हो तेच मोठा असतो काळा. हो ते आता तुमच्या पप्पानी दाखवला बरोबर. ती बघा आली पूनमताई. ते मला कळलं म्हणून मी आले इकडून म्हटलं जाऊया. कुळीद होता ना लग्नामध्ये, लग्नात व्हिडिओ मध्ये पण आहे. नाचत होता तो काय. मग नील तिकडे राहतो तो मुलगा नाचणार आहे. त्याला घेऊन जा तुम्ही डान्स करायला तिकडे. मग बाकी आता काय photo काढा? नाही आता नको. आमचे मिस्टर घो हैल्यार घो म्हणायचो. व्हिडिओ बघायची. घोड्यावर दमवला होता एकदा. होय बिचारा माका म्हणता हैराण झालो जाम. आमच्याकडे ते घोड्यावर बसल्याशिवाय लग्न पूर्ण होत नाही. असं आहे. तर आम्ही आता चाललेलो आहोत आमच्या गावी. आता आम्ही इथे परत कधी येणार ते तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. आणि प्लीज जर का बाबूचे कुठलेही सबस्क्रायबर्स नी मला कधी बघितलं तुला आचऱ्या बीचवर बघितलं. तशी मी एवढी फेमस नाहीये, पण जर का बघितलं तर प्लीज मला येऊन हाय हॅलो बोला. हो मला खूप आवडेल. मग पण रील राहिले. हा आठवणीने सांगून ये रील बनवणार. हिशोबात 2 रील पेंडिंग. जा आता झाली व्हिडिओ झाली जा. कुठे व्हिडिओ झाली. तुका सोडणार कोण मग. तुझी आई 4 खेपो येऊन पण तिला रस्ता माहित नाही पडत. ते तर आहे. ती अजून 10 खेपा आली तरी तिला रस्ता नाही कळत. हे आपले लग्नाचे आहे. वैभवीची ओळख होऊच्या अगोदर पासून बघत होते व्हिडिओ. हा हे काय पण असं कोणाच्या पण तोंडासमोर जाऊन कॅमेरा घेऊन जायचा. हे बघा हे आमचे 4 वर्षापासून. अरे बघत होतेच मला त्यांनी हे बघा हे त्यांनी थांब तू थांब. त्यांनी मला डायरेक्ट स्टेजवर सांगितलं तुम्हाला मी ओळख. स्टेजवर नाही स्टेजच्या खाली. खालती जाऊ तुम्ही हा नाचत होतो घोड्यावर. जेवण करा. ही गाडीत नाचत होती तेव्हा. आणि कोणी हा बघत जरी नसला तरी एवढा तोंडावर कॅमेरा घेऊन गेल्यावर माणूस होच बोलणार. कसं बोलणार. नाही पुरावा आहे माझ्याकडे.
आम्ही शिमग्याचे व्हिडिओज बघितले. अरे हा बघा डान्सर, हा बघा. आला माझा पार्टनर होता मग. स्टेजवरचा. दिखा दे अपना जलवा. कर्नाटकमध्ये जाऊन कोकणवाल्याने गाजून इले. चला बाय बाय, अशीच या पुन्हा परत. तर म्हणजे अशा प्रकारे आपला वैभवी इलेला इकडे फिरासाठी, आणि ती आता लगेच सगळीजणं पुन्हा परत उद्या सकाळी कर्नाटकला जाऊचं. त्यामुळे आता गणपतीत येणार तेव्हा व्हिडिओ बघा आमचे पुन्हा परत. तर म्हणजे चला अशा प्रकारे पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. सो जेव्हा मी आणि माझा नवरा परत कोकणात येणार तुम्हाला आमचे व्हिडिओज बघायला मिळणार. मग शेवटी कोकणच लकी आहे तुझ्यासाठी. आहे तर मग नवस बोलला म्हणून हरताळ केक. कोकणला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.